हाय व्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत चिकन हंडी। तर चिकन हंडीसाठी इथे मी घेतलेला आहे 1 किलो चिकन। हे मी स्किन सोबत घेतलेला आहे। तुम्हाला विदाउट स्किन हवा असेल तर तसंही घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार। तर त्यासाठी आपण सगळ्यात आधी चिकनला मॅरिनेट करणार आहे। हे मी स्वच्छ धुवून घेतलेले चिकन आहे। आता त्याच्यात मी टाकणार आहे 1 मोठा चमचा गरम मसाला, 2 चमचे मिरची पावडर, पाव चमचा हळद। जर तुमच्याकडे काश्मीरी लाल असेल तर ती वापरली तरीही चालेल। आता ह्याच्यात मी साहित्य हे टाकलेलं आहे। आता आपण ह्याच्यात टाकायचं आहे दही। तर हे अर्धा किलो दही आहे, तर मी ह्याच्यातला अर्ध टाकते, म्हणजे पावशेर दही मी ह्याच्यात ऍड केलेलं आहे। आता आपण ह्याच्यात टाकणार आहे 1 लिंबू, एका लिंबाचा रस। तर आपण लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे। असा हात ठेवला की बिया आतमध्ये पडणार नाहीत। व्यवस्थितपणे लिंबू मस्त असा पिळून घ्या। ह्याच्यामुळे आपलं चिकन आहे ना खूप छान असं मॅरिनेट होतं, लिंबू आणि दहीमुळे, आणि मग एकदम सॉफ्ट शिजतं भाजीमध्ये। त्यामुळे मॅरिनेट करणं खूप गरजेचं आहे। आता मी ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकणार आहे। हे पहा, आता मी मीठ टाकलेलं आहे। आता आपण या चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्या। हाताने मिक्स करू नका, कारण मिरची पावडर जर तिखट असेल तर आग होईल तुमच्या हाताची। त्यामुळे शक्यतो चमच्याचा वापर करा आणि हे व्यवस्थित मिक्स करून ठेवून द्या 1 तासासाठी, किंवा कमीत कमी तुमच्याकडे वेळ नसेल तर अर्ध्या तासासाठी। पण मॅरिनेट करणं खूप गरजेचं आहे। आता मी चिकन छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे। आता आपण हे छानपैकी चिकन झाकून ठेवून द्यायचं आहे। त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसिजर बघणार आहे। हे पहा, इथे मी 2 ते 3 मिनिटं परतलेला आहे कांदा। आता आपण ह्याच्यामध्ये 3 चमचे तेल टाकलेलं आहे। आपण ग्रेव्ही बनवणार आहे, तर हे तेल आपल्याला एवढं लागणार आहे। तर आपण जो मसाला बनवणार आहे ना, हा ग्रेव्ही मसाला बनवणार आहे, त्यामुळे कांदे व्यवस्थित तेलावरती छान असे आता भाजून घ्यायचे आहेत। ब्राऊन कलर करायचे आहेत आपल्याला, गोल्डन ब्राऊन कलरवरती। हे पहा, कंप्लीट 10 मिनिटं झालेली आहे आणि आपला उभा चिरलेला कांदा छान असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे। आता आपण काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहे 2 चमचे, ही आहे आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट। ही आहे 2 चमचे। ह्याच्यामध्ये आहे अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची। आता आपण ही 2 ते 3 मिनिटं ही पेस्ट आपण परतायची आहे छानपैकी। आणि आता ही पेस्ट परतल्या आपण काय करायचं आहे ना, ह्याच्यामध्ये टाकायचं आहे बारीक चिरलेले 3 टोमॅटो। हे पहा, आता गॅसची फ्लेम जी आहे ती आपण मीडियम करायची आहे थोडी। आता आपण ग्रेव्हीमध्ये ना मसाले टाकायचे आहेत। ग्रेव्हीचा जो आपण हा मसाला करतो ह्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत। तर मी इथे घेतला 1 छोटा टीस्पून हळद। तुम्हाला जितकं तिखट हवं आहे तितकं तिखट तुम्ही ह्याच्यात ॲड करा। माझी मिरची पावडर जास्त तिखट नाही आहे, तर मी इथे 5 चमचे घेतलेली आहे। आता हळद आणि मिरची पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्या। गॅसची जी फ्लेम आहे ती कमीत कमी ठेवा।
आता आपण ह्याच्यात टाकायचं आहे धणा आणि जिरा पावडर. तर मी आता इथे टाकतेय 2 टेबलस्पून धण्याची पूड. आणि 1 चमचा जिरा पूड. आता आपण हे व्यवस्थित हे मसाले मिक्स करायचे आहे. आता आपण ह्याच्यात घालणार आहे 1 चमचा गरम मसाला. कोणत्याही ब्रँडचा वापरला तरीही चालेल. आता तुम्ही बघा हा मसाला कोरडा वाटतोय, तर आपण ह्याच्यात थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे. आपण ही ग्रेव्ही तयार करतोय ना, तर मसाले करपू नये म्हणून आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी ॲड केलेलं आहे. तर आता हे मी इथे 1 ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून लो फ्लेमवरती हा मसाला छानपैकी शिजवून घ्यायचा 10 मिनिटांसाठी. आपलं कांद्याचं ताट आपण ठेवायचं आहे झाकण. आपण अधूनमधून चेक करायचं आहे. जर मसाला कोरडा वाटला किंवा पाणी आटलं मसाल्यातलं तर परत थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे. पण 10 मिनिटं आपण हा मसाला शिजवून घेणार आहे. हा आपल्याला हे पहा, पण झाकण खोलून बघूया. तर 10 मिनिटं झालेली आहे. पण मसाला आपला ना छानपैकी असा लो फ्लेमवरती शिजवून घेतलेला आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता तेल वरती आलेलं आहे मसाल्याच्या. आता आपण हा मसाला काढून घेणार आहे, थंड करणार आहे आणि मिक्सरला ह्याची आपण ही पेस्ट करणार आहे. म्हणजे हा ग्रेव्ही आपली ही तयार होईल. तर चिकन आपण कसं शिजवायचं आहे ते मी तुम्हाला आता दाखवते. आता आपण हा मसाला पहिले हे पहा, इथे मी लोखंडी कढई परत स्वच्छ करून घेतलेली आहे. आणि आता आपण चिकन शिजवणार आहोत. त्याच्यासाठी सगळ्यात आधी मी घेतलेलं आहे ते 2-3 टेबलस्पून तेल. त्याच्यामध्ये पण टाकायचं आहे 1 चमचा जिरं. आणि इथे मी गरम मसाले घेतलेले आहेत 2 मोठी वेलची, 3 छोटी वेलची, 2 दालचिनीचे तुकडे, 5 ते 6 काळे मिरे. हे पहा, गरम मसाला आणि जिरं छान तडतडले. आता आपण तेजपान टाकूया. आणि आता आपण ह्याच्यात ॲड करायचं आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा छान लालसर करून घ्यायचा आहे. कांदा लालसर होताना त्याच्यामध्ये 1 चमचा आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आहे. फक्त 1 चमचा टाकायची आहे, जास्त टाकू नका, कारण आपण ग्रेव्हीमध्येही टाकलेली आहे. आता ही छान अशी तेल सुटेपर्यंत फ्राय करूया. आता आपला कांदा, आलं, लसूण, हिरवी मिरची छान फ्राय झालेला आहे. तर आता आपण ह्या स्टेजवरती जे आपण चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं ना, ते टाकायचं आहे. मी हे चिकन आहे ना 3 तास मॅरिनेट केलेलं आहे.
तर हे आपल्याला दह्याच्या पाण्यासोबतच टाकायचं आहे. अजिबात हे मिश्रण वाया घालवू नका, ह्याच्यामध्ये खूप फ्लेवर आहे. आता आपण चिकन छान असं परतूया. आपण छान असं परतून घ्यायचं आहे चिकन. आता हे हाय फ्लेमवरतीच आपल्याला परतून घ्यायचं आहे, 1-2-3 मिनटं. हे पहा, आता 3 ते 4 मिनटं झालेली आहे. आपलं चिकन छान असं फ्राय झालेलं आहे. आता आपण काय करणार आहे, हे चिकन जे आहे ते एका मोठ्या भांड्यामध्ये आपण ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल की जी आपण ग्रेव्हीची जी पेस्ट केलेली आहे, जी आपण ग्रेव्ही बनवली होती ना, ती पहा मिक्सरला मी वाटून घेतलेली आहे आणि त्याची पेस्ट तयार केलेली आहे. तर आपल्याला चिकन हंडीची ग्रेव्ही बनवायची आहे. तर त्यासाठी आपण हे एका मोठ्या भांड्यात हे ट्रान्सफर करूया चिकन. हे पहा, ते इथं मी मोठ्या भांड्यामध्ये ना चिकन ट्रान्सफर करून घेतलेलं आहे एका मोठ्या पातेल्यात. तर आपण जी पेस्ट केली होती ना ग्रेव्हीची, ती आता आपण याच्यामध्ये ॲड करून द्यायची आहे. आणि ही ग्रेव्हीमध्ये पूर्ण ही पेस्ट मिक्स करायची आहे. जी आपली ग्रेव्हीची जी आपण तयारी केलेली आहे ती छान या चिकनमध्ये मिक्स करायची. आता तुम्हाला ह्याच्यात कितपत ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाका. आणि जर तुम्हाला घट्टसरच हवी असेल भाजी तर चिकन हंडी, तर मग तुम्ही पाणी नाही ॲड केलं तरीही चालेल. हे पहा, इथे मी ना 2 ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे आपलं जे चिकन आहे ना ते शिजण्यासाठी. त्यामुळे आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि आपली चिकन हंडी छान अशी शिजू द्यायची आहे. मला जास्त घट्टसर भाजी नको आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये पाणी ॲड केलं आहे. जर तुम्हाला घट्ट ग्रेव्ही आवडत असेल चिकन हंडीचा तर तुम्ही त्याप्रमाणे करू शकता. आता आपण काय करणार आहे ना, ह्या ग्रेव्हीला उकळी येऊ देणार आहे आणि छानपैकी ही ग्रेव्ही आपण शिजवून घेणार आहे, जोपर्यंत चिकन शिजत नाही तोपर्यंत. तर आपण शिजताना आता ह्याच्यामध्ये 1 चमचा आपण जे आहे गरम मसाला पावडर टाकायची आहे. ही शेवटी टाकायची आहे, म्हणजे आता आपण शेवटी ह्याला शिजवतोय चिकनमध्ये तोपर्यंत. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा की मॅरिनेट करताना आपण चिकनमध्ये मीठ टाकलेलं आहे, तर आपल्याला ग्रेव्ही पुरतं मीठ टाकायचं आहे. तर मिठाचा अंदाज घेऊनच तुम्ही हे टाकायचं आहे. आणि जर तुम्ही ह्याची चव चाखून बघा, जर तुम्हाला ह्याच्यात तिखट कमी जास्त काहीही वाटलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर किंवा लाल तिखट ॲड करू शकता. आता आपण झाकण ठेवून ही ग्रेव्ही शिजवून घेणार आहोत, जोपर्यंत चिकन शिजत नाही आपलं. आणि हे आपण मीडियम फ्लेमवरती शिजवायचं आहे. मीडियम टू लो फ्लेम ठेवली तरीही चालेल. अर्ध्या तासासाठी लो फ्लेमवरती चिकन शिजवून घेऊ शकता. आणि जर मीडियम फ्लेमवरती शिजवताय तर 25 मिनटं शिजवा. पण मी सजेस्ट करेल की लो फ्लेम ठेवा, म्हणजे खाली चिकन लागणारही नाही आणि ग्रेव्ही जास्त आटणारही नाही. पहा, आता आपल्या चिकनच्या ग्रेव्हीला छान उकळी आली आहे. आता आपण ही लो टू मीडियम फ्लेमवरती अर्धा तास शिजवून घ्यायची आहे, मगच झाकण ठेवायचं आहे. जर तुम्ही लो फ्लेमवर शिजवत असाल ना तर झाकण ठेवू शकता, आणि जर मीडियम फ्लेमवरती शिजवत असाल तर झाकण थोडंसं गॅप ठेवा, म्हणजे हे उतू जाणार नाही आपली जी हंडी आहे ती. आता मी हे एकदम मिक्स करते आणि ह्याला लो फ्लेमवरती 30 मिनटं शिजवणार आहे.
आता गॅसची फ्लेम एकदम लो करणार आहे आणि ह्याला अर्ध्या तासासाठी शिजवून घेणार आहे. आता आपली चिकन हंडी आपण अर्ध्या तासानंतर बघूयात. हे पहा रेडी आहे. तेल वरती सुटलेलं आहे छानपैकी. आता मी ह्याच्यात टाकते आहे 1 चमचा भरून कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथी शेवटी आपल्याला ॲड करायची आहे. हे पहा किती छान. आता आपलं चिकनही शिजल्यावर का अर्ध्या तासात चिकन छान शिजतं. तेलही वरती सुटून आलेलं आहे. आपली चिकन हंडीची ग्रेव्ही रेडी आहे. तुम्हाला जितकी घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही हिला आटवू शकता. हाय फ्लेम करून हिला कमीही करू शकता, पण मला एवढी ग्रेव्ही लागणार आहे त्यामुळे मी आटवत नाही. आपलं चिकन शिजलेलं आहे. आता आपण ह्याला सर्व करते मी तुम्हाला आणि सर्व करून दाखवते. तुम्ही ह्याच्यामध्ये आता या स्टेजला छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू शकता. आता मी टाकणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर मी ॲड करते. आता कोथिंबीर ॲड केल्यानंतर आपण गॅसची फ्लेम ऑफ करून टाकायची आहे. आता आपली चिकन हंडी तयार आहे. मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपली मस्त मस्त यमी यमी चिकन हंडी तयार आहे. मी त्याला कोथिंबीर आणि कांद्याने गार्निश केले. कशी दिसते ना यमी यमी, टेस्टी टेस्टी. तर ही चिकन हंडीची रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्हीही नक्की बनवून पहा.